माझं काय म्हणणं आहे, हे जे क्षेत्र आहे ना आम्हाला तार कंपाऊंड टाकू देत, त्याने जर उद्या मोजणी आणली ना तर मी तुम्ही ज्या दिवशी आता कायम करून द्याल 6 इंच 1 कोटी इकडं तिकडं जरी झालं तर ते तार कंपाऊंड तयार म्हणजे सरकारीची तयारी माझी आहे, मी करून देईल त्यावेळेला, तर तुम्ही मोजणी घेऊन या, मी माझं क्षेत्र लगेच लगेच चेंज करून देतो. मोजणी केली तर मग क्लिअरच होऊन जाईल बरोबर त्यांची मोजणी तुमचं कशी आहे ना. ऍक्च्युली या कोणा काय बदलणार आहे, तहसीलदार साहेबांना भेटलो ना ते म्हणजे आम्ही 10 वेळा जरी आलो ना या निशाने तुमच्या बदलणार नाही, बाजूच्या तर मोजू द्या कुणाचाही मोजू द्या. नमस्कार, जुन्नर पोलीस स्टेशन येथे आज तक्रार निवारण दिन ठेवण्यात आलेला होता. त्या दिनामध्ये माननीय SDPO जुन्नर श्रीमती दीपाली खन्ना मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली 17 प्रकरणं आलेली होती. त्यापैकी पानसरे कुटुंबीय यांचा रस्त्यावरचा वादाबाबत चर्चा होऊन तो वाद सामोपचाराने त्यांच्यामध्ये सोडवण्यात आलेला असून त्याबाबत ते मोजणी करून शांततामय मार्गाने वाद न करता पुढे एकत्रितरित्या राहणार आहेत. तसेच अतुल सुभाष वरपे व श्री मार्तंड खंडोबा देवस्थान धामणखेल यांच्यातही रस्त्याचे कारणावरून वाद होता. त्या दोन्ही पक्षांना एकत्रित बसवून त्यांनी सदर वादग्रस्त जमिनीची मोजणी करून त्यानंतर जो भूमी अभिलेख निर्णय देईल त्याप्रमाणे दोघांनाही निर्णय मान्य असेल असे ठरविण्यात आलेले आहे. तसेच इतर 5 चारित्र्य पडताळणीची प्रकरणंही आज पूर्ण करण्यात आलेली होती. इतर प्रकरणातील अर्जदार व गैरअर्जदार यांना सामंजस्याने राहण्याबाबत व कोणत्याही कायदा सुव्यवस्थेचा व शांतता भंग होईल असा कोणतेही कृत्य न करण्याबद्दल समज दिलेली आहे. आणि ज्या अर्जदार किंवा गैरअर्जदार यांचे संदर्भातील तक्रारी आज समस्या पूर्ण होऊ शकल्या नाही त्यांच्याबाबत पुढील काही दिवसात त्यांच्या प्रकरणाबाबत योग्य ते निर्णय घेऊन कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.